नमस्कार. आज आपण दम्याची किंवा कफाची किंवा कफ, खोकला, सर्दी ह्याची कारणं बघूया. याच्यामध्ये धुळीचं प्रमाण टाळायला पाहिजे. अतिशय धुरामध्ये काम करणं टाळायचं आहे. थंड हवा डायरेक्टली आपल्या अंगावरती फॅनची हवा किंवा प्रवासात आपण गाडीने जाताना खिडकीमध्ये बसणं आणि अंगावर थंड हवेचा झोत घेणं हे टाळायचं आहे. थंड पाणी, फ्रीजचं पाणी, माठाचं पाणी टाळायला पाहिजे. कोंदट किंवा दमट जागी आपण भिंतीला ओल आलेली असते त्या ओलीमध्ये आपण राहणं टाळायचं आहे. उडीद, तीळ, गहू किंवा मैद्याचे पचायला जड असे पदार्थ घेऊ नका. दुधाचे पदार्थ टाळायचे. दूध, दही, ताक, चीज, पनीर असे पदार्थ टाळायचे. तेलकट तळलेलं बंद करायचं आहे. गरम पाण्याने आंघोळ केली की लगेच फॅनमध्ये किंवा थंडाव्यात बाहेर यायचं नाही आहे. दूध, फळं किंवा दूध केळी, दूध, पोळी, चपाती एकत्र खाणं बंद करायचं आहे. अजीर्ण होऊ द्यायचं नाही. अपचन झालं तर सर्दी, कफ किंवा दमा यांना मदत होते. रात्री दही खायचं नाही, ते बंद करायचं. जास्त वेळ पाण्यात काम केलं की कफ, सर्दी व्हायला मदत होते. दिवसा झोपणं टाळायचं आहे आपल्याला. जेवणानंतर जे आपण पाणी पितो ते पाणी आपण कमी करायचं आहे. अशी अनेक जी कफ वाढवणारी कारणं आहेत ती आपण टाळायला पाहिजेत. याच्यामुळे कफ कमी व्हायला मदत होते. धन्यवाद.